तुझं वाडी पोर असा त्याचबद्दल तू मात्र काळजी ना म्हणल्यार काळजी ना म्हाका काळजी ना कितें गो तू चंपा बद्दल उलयता हय चंपा बद्दल उलयता अगो तेगे हांवें पयल्या सगळं सारकें दवरला आसा तू काळजी करना ताची बात हांवें पळय नाना भटाक सांगला जेन्ना तेगे योग येतलो तेन्ना तेगे जोडटाले आणि पैशा बद्दल सांगता म्हणल्यार हांवें पयल्या तुजे कडेन 50,000 रुपया दिवन दवरला न्ही गो वेवस्था केली सगळी पैसे खंयचे पैसे कितें खंयचे पैसे व्हडल्या संदन तुका थोडा वार कित्याक मारला गो खंयचे पैसे तू थोडा गोबर करून गो आता चंपा लग्न म्हणून न्हू हाय तिकडे त्यांना 50,000 रुपया दिला गो हा ते त्यांना दिले पैसे ते आज ना त्या पैशा कंटे हातून गेलो गड्या गड्या पळय भरून दिसतो पळय कंटे हो गेलो कोण टाका तो धडा किती कंटे हात कोण गेलो हायदर पैशात कंटे हात कोण गेलो अगो बापडी हे सांगता तुझ्या तोंडा वारी किती म्हणला गो मला का तोंड हसतो होता आपली राई बरी असेल आता तू सांगतो कशी सिगरेट बांगडा जाऊन यायची फ्राय पाहिजे का बस अशी ना मला सुरू वर्ष झाले बरं बांगडा हाय चप्पल आहे हे तुझे आई पाया नाही या सगळं घरात दिवस काम गेलं होतं दिसतो तुका दिवस मारली तुला तुझं पाया जाऊ लागला आणि किती पाय अगो आबेल म्हणणार गो खूप उडना का हातून असतोय तिथल्याच पाय सोड सेंटर तू सेंटर आहे लग्ना कोणी त्याच्याकडे 50,000 रुपये दिले ओ बापू खाऊन ठेवलेत म्हणा बघी नाही सांगू बापू की सांगता बापा जवळ नाही अंगे नाही बाबा काय करता डबळाले गडवा यार यात वाडे डोम झालो डोम तरी अक्कल ना मस्का आई पळे काय याचा बाप किती झाले बाप तापेत वगे ओ तापेत वरती केलं ना मगले भाषा किती लागला तुम्ही किती लागला का म्हणून ओ दुपार बाळशे काम कर काय म्हणतो ला वाटली ती पाण्या घाल म्हणतो आणि आले ते का आणि काय म्हणतो बघ का गुरु काना कशी गेला नाना बाबूच्या नाना दूध घेऊन ये ना पाहिजे
हे म्हटल्या माधुरी दीक्षित म्हाका तरी पासा जाल्यार चडूच ताजेच दिसता चडूच गायला पयले पण लगे रे पुता असे उलेश काही ना मुखार सगळे हा बोलून घेता कळलं काय जाल्यार आई म्हाका गाडी जाय आशिल्ली तुका दे मी पळया कितें आशिल्लें आतां बरें करून हें करा नाजाल्यार म्हाका म्हण काय फुडें उलयत काय कळटा